नमस्कार मित्रांनो, marathi आमच्या मराठी ब्लॉगला अवश्य भेट द्या. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जे तुम्ही पाहू शकता. मराठी मुळाक्षरे. स्वर अ अननस, आ आई, ई इमारत, इडलिंबू, उखळ, ऊस, ऋषी, एडका, ॲपल, ऐरावत, ओट, बॉल, औषध, अंगठी, आहा, व्यंजन, कबूतर, खडू, गणपती, घरटे, अंग, चमचा, छत्री, जहाज, झगा, टरबूज, ठसा, डमरू, ढग, बाण, तबला, थवा, दरवाजा, धनुष्य, नळ, पतंग, फणस, बदक, भटजी, मगर, यज्ञ, रथ, लसूण, वड, शामराग,
षटकोन. ससा. हत्ती. बाळ. क्षत्रिय. ज्ञानेश्वर.